ड्रीम होममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत। आज पुन्हा एकदा माझ्यावर आहेत प्रसिद्ध इंटिरियर डिझायनर प्राची जोगळेकर पात्रीकर। मॅम तुमचं शोमध्ये स्वागत। नमस्कार। किचन म्हणजे एक गरजेची वस्तू आहे किंवा गरजेचा भाग आहे आपल्या आयुष्यातला। अर्थात गरज आली की मागणी येते, मागणी आली की सोयही आपण बघायला लागतो। मग किचनमध्ये अशा काही खास सोयींसाठी काही खास मागण्या असतात का? हो, किचनमध्ये प्रत्येक आपण जसं गेल्या वेळेस म्हटलं व्यक्ती तितक्या प्रकृती, तसं प्रत्येकाची काहीतरी खास मागणी असते। तसं आता एक बघायला गेलं तर किराणा सामान ही खूप जणांची मागणी असते की किराणा सामान आणलं की आधीचे डबे रिकामे झालेले नसतात, मग तो किराणा कुठे ठेवायचा, मग तो असा तिथे तिथे लोंबकळत राहतो किंवा त्याच किराण्यामध्ये ठेवा, तो छोट्या डब्यांमध्ये काढून ठेवा। याच्यापेक्षा आम्ही ट्रॉलीच्या करतो, त्याच्यामध्ये एक बास्केट किचनचा किराणा सामान ठेवण्यासाठी करतो की किराणा सामान आलं की त्या ड्रॉवरमध्ये ठेवायचं, जसे तुमचं सामान रिकाम होईल तसं ते त्याच्यामध्ये ओतायचं। तसंच आणलेली बिस्किटं, फरसाण ह्या पुढे त्याच्यात ठेवता येतात, त्या फोडल्या कीच डब्यात घालायच्या। आपलं किचन इतकं छोटं असतं त्याच्यामुळे जागाही वाचते, आणलेली प्रत्येक वस्तू ओतून ठेवायचा त्रास होत नाही। अगदी तसंच दुसरा एक ॲस्पेक्ट आहे तो म्हणजे कांदे बटाटे कुठे ठेवायचे। ते असेच वर इकडे तिकडे टाकलेले कोणाला आवडत नाही, कारण मग किचन व्यवस्थित दिसत नाही। हल्ली काय खूप वेळा ओपन किचन असतं, त्याच्यामुळे आपल्या बाकीच्या रूम्स म्हणजे हॉलला लागूनच किचन असेल तर हॉल आणि किचनच्या मधली भिंत तोडली जाते, त्याच्यामुळे आपल्या सगळ्या खोल्या मोठ्या वाटतात। मग अशा वेळेस किचन अतिशय व्यवस्थित असणं गरजेचं असतं। मग कांदे बटाटे इकडे पडले असं कोणाला आवडत नाही, त्याच्यासाठी आम्ही कांदे बटाट्यालाही ट्रॉली करतो। या ट्रॉलीला एक जाळी बसवतो आणि त्याच्यामुळे त्याच्यात व्यवस्थित हवा खेळती राहील हे बघतो। देव्हारा सुद्धा अनेकदा किचनमध्ये ठेवला जातो, त्यासाठी काय वेगळी सोय असते? देव्हारा ठेवण्यासाठी देव्हारा आपण ठेवला की त्याच्या आजूबाजूला त्याला चिकटून असं काही ठेवता येत नाही, पण देव्हाऱ्याच्या खाली थोडी जागा सोडून मग तिकडे परत स्टोरेज केलं तरी चालतं। त्यामुळे देवाची जागा बघून, दिशा बघून देव्हारा बसवला की मग त्याच्या खाली स्टोरेज करता येतं। अजून एक खूप जणांची मागणी असते ती म्हणजे खरकटी भांडी कुठे ठेवायची, की ती बाथरूममध्ये ठेवायला आवडत नाहीत, सिंकमध्ये ठेवायला आवडत नाहीत, काही ठिकाणी झुरळं, उंदीर ह्यांचा त्रास होतो, त्याच्यामुळे मग ती कुठे ठेवायची असा एक खूप मोठा प्रश्न आम्हाला सगळ्यांना विचारते की ही भांडी ठेवायची तुम्ही काय सोय कराल। त्याच्यासाठी आम्ही किचनमध्ये सगळ्यात खालचा एक मोठा खण हा ती घासायची भांडी ठेवायसाठी करतो। हा खण पूर्णपणे सील केला जातो, ज्यावेळी की घासायच्या भांड्यांचा वास दुसऱ्या ट्रॉलीमध्ये अजिबात जात नाही, आतल्या बाजूनी पूर्ण सील करतो। त्या खणामध्ये प्लास्टिकचा टब ठेवतो जो तुम्ही काढून घासायला भांडी नेऊ शकता। वा, तेलकट भांडी अशा वेळेस खूप पडतात घरात, खूप जणांचा तो प्रॉब्लेम असतो की घरात खूप तेलकट तुपकट खाल्लं जातं आणि मग ती भांडी कशी घासायची हा प्रश्न असतो। आमचा चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। दरवेळेस आम्ही नवीन व्हिडिओ प्रसिद्ध केला की त्याची माहिती तुम्हाला लगेच कळेल। पुढच्या एपिसोड्समध्ये तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर तर मिळेलच, पण त्याचबरोबर मिळणार आहेत अजून ढेर साऱ्या किचनच्या टिप्स। तसंच त्याच्या पुढच्या एपिसोड्समध्ये आम्ही घेऊन येत आहोत किचन सिनियर सिटीजनसाठी कसं प्लॅन करायचं ह्याबद्दलची माहिती। सो स्टे ट्यून अँड कीप वॉचिंग आवर चॅनल।